नमस्कार काव्य शिकव मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज अतिशय आनंद होत आहे, अत्यानंदाचा दिवस आहे। आपले चॅनल आहे मनमोहक मराठी मालवणी कविता, याचाच तिसरा वर्धापन दिन आहे। 3 वर्ष पूर्ण करून आज 4थ्या वर्षात पदार्पण करत आहे आणि याचं सारं श्रेय तुम्हाला आहे। कारण कोणत्याही कलाकृतीला जर रसिक नसतील, प्रेक्षक श्रोते नसतील तर ते होऊ शकत नाही। त्यामुळे मागची सतत 3 वर्ष तुमच्यामुळे मी आणि माझी दोन्ही मुलं क्रियाशील राहिलो। कारण मी कविता लिहितो आणि कविता तुमच्यासमोर सादर करतो, पण त्या मागची जी काही मेहनत आहे, म्हणजे थंबनेल बनवण्यापासून ती संगणकावर कविता टाकून ती यूट्यूबला प्रसिद्ध करण्यापासून ती दोन्ही सगळी कामं माझी दोन्ही मुलं करतात। त्यामुळे आज या तिसऱ्या वर्धापन दिवशी तुमचे रसिक श्रोत्यांचे, सगळ्या काव्यप्रेमींचे मी आभार मानतो, धन्यवाद देतो। तसेच माझ्या दोन्ही मुलांना सुद्धा मी धन्यवाद देतो। काही जणांनी जे मागच्या वर्षी आपण 2 उपक्रम घेतले त्याचं खूप कौतुक केलं। अर्थात काही वयस्क माणसं आहेत, वयाने मोठी आहेत, ती तिथे लिहू शकत नाही आपल्या भावना, पण मला प्रत्यक्ष भेटून किंवा फोनवर बऱ्याच जणांनी कौतुक केलं। जेव्हा 2 उपक्रम आपण घेतले होते, एक आषाढी एकादशीला संत वंदना आणि दुसरं कार्तिक एकादशीला संत दर्शन। ती कल्पना मला सुचली की गावी ह्या आषाढी कार्तिक एकादशीला सप्ताह असतात, अभंग सप्ताह म्हणजे भजन सप्ताह आणि कीर्तन सप्ताह वगैरे असतात, रामनवमीला पण आमच्याकडे असतात। तर ते मी विचार केला की हे अशा आषाढी एकादशीला वगैरे आपण अभंग सप्ताह ठेवला तर मग आपण लहान असल्यापासून अगदी मरेपर्यंत, वृद्ध होईपर्यंत, मरेपर्यंत आपण संतांचे अभंग ऐकतो, पण संतांविषयी आपल्याला फार माहिती नसते। ज्ञानेश्वर माऊलींनी भिंत चालवली, तुकाराम महाराजांनी गाथा बुडलेली, तुकाराम महाराजांची गाथा बुडवली ती वरती आणून दिली, किंवा ते स्वदेव वैकुंठाला गेले, अशा अनेक गोष्टी आपल्याला माहिती असतात। पण हे प्रमुख संत आले, पण इतर संतांची आपल्याला माहितीच नसते, फक्त नावं माहिती असतात। मग मी असा विचार केला, आता सगळे आपली मुलंसुद्धा इंग्रजी माध्यमात असतात, तर त्यांना संतांची नावं माहिती असणं सुद्धा मुश्किल झाली आहे। तर त्या संत चरित्राचा थोडासा अभ्यास करून त्या संतांवरच अभंग लिहायचे आणि संत दर्शन अभंगातून द्यायचं। संतांनी अभंगात लिहिले, मग आपण संतांवरच अभंग लिहायचं, अशी एक कल्पना सुचली आणि मी तसा प्रयत्न केला आणि ते बऱ्यापैकी यशस्वी झाले आणि खूप लोकांनी त्याचं कौतुक केलं। तर तुम्ही जर ऐकले नसतील, संत दर्शन आणि संत वंदना या चॅनलला दोन्ही उपक्रम तुम्हाला मिळतील। एक आठवडा ते उपक्रम चाललेले होते। तसंच माझ्या नेहमीच्या ज्या कविता आहेत तिथे सादर होतात मराठी आणि मालवणी, त्याचे काही श्रोते आहेत, रसिक आहेत, ते नेहमी दाद देतात। त्यात हॅलो सखीचे आणि समुद्री संपादक श्री अशोकजी सावंत, माझे मित्र, वृत्तपत्र लेखक, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र सावंत, माझ्यासारखंच वृत्तपत्र लेखन करणारे, मुक्तपत्रिका करणारे दीपक गुणिये, त्यांची खूप मदत होते। हे थंबनेल जे असतात, कविते सुरुवातीला तुम्हाला दिसतं, कवितेचं शीर्षक दिसतं, ते काही वेळा थंबनेलला ती चित्र हवी असतात, ती आम्हाला झटकन मिळत नाही। तर गुणिये साहेबांना सांगितलं तर ते 5-10 मिनिटात ते चित्र उपलब्ध करून देतात, असं त्याने खूप वेळा दिलेलं आहे। आणि इतर सगळे जे दाद देतात त्या सगळ्यांचेच आभार मानून आजच्या कवितेला सुरुवात करूया। बराच 3 वर्ष पूर्ण होत आहेत। जर तुम्हाला कुठल्या विषयावरची कविता ऐकावीशी वाटली, काय सूचना करावीशी वाटल्या, तर जरूर सांगा। आता आपण कविता ऐकूया। तर कवितेचे शीर्षक आहे पण तुम्हाला कसे ठाऊक असणार। पण तुम्हाला कसे ठाऊक असणार। वापरली का तुम्ही लेखणी बोरूची, वापरली का तुम्ही लेखणी बोरूची, टाक दौत आणि पेनशाहीची, वापरते का तुम्ही लेखणी बोरूची, टाक दौत आणि पेनशाहीची, नाही ना। मग
तुम्हाला कसे कळणार? मग तुम्हाला कसे कळणार? शब्दाला टाक बोरू लेखणी दवतीत बुडवायची. मग तुम्हाला कसे कळणार? शब्दाला टाक बोरू लेखणी दवतीत बुडवायची. कधी कधी शाई टिपकायची, कधी पेनाची निप तुटायची. लिहिलेले फुकट जायचेच, पण वही खराब व्हायची. पण हे तुम्हाला कसे ठाऊक असणार? ठिगळ लावलेले कपडे तुम्ही वापरलात का कधी? ठिगळ लावलेले कपडे तुम्ही वापरलात का कधी? निदान मोठ्या भावंडांचे ढगाळ कपडे तरी नाही म्हणता. मग तुम्हाला कसे कळणार? आजचे तुमचे फाटके स्टिकरचे कपडे ही फॅशन आमची जुनी. मोठ्या भावंडाचे ढगाळ कपडे हीच वाटे तेव्हा पर्वणी. घरोघरी तेव्हा जणू होती चालती बोलती बुजगावणे. पण हे तुम्हाला कसे कळणार? 4-6 भावंडात कधी वाटून खाल्लाय का खाऊ? मामे मावस भावंडे सुट्टीत जमून खेळलात, भांडलात, कल्ला केलात का कधी? नाही ना. मग तुम्हाला कसे कळणार? बहीण ती जी लहान भावाला देत असे आपल्यातला खाऊ. भावा इतकाच आवडत असे तिला पाहुणा आलेला मावस भाऊ. वाटे तेव्हा पाहुणे भावंडे आपापल्या घरी पुन्हा नाही जाऊ. पण हे तुम्हाला कसे ठाऊक असणार? कारण आता कोण कोणाकडे पाहुणेच जात नाही, मुलं जमतच नाही, मावस मामे भावंड. पण हे तुम्हाला कसे ठाऊक असणार? बॉल आणलात का कधी प्रत्येकी 1-1 रुपया जमून? घेतलात का कधी आईकडून पैसे मॅचला खोटे सांगून? गरज पडली नाही म्हणता. मग तुम्हाला कसे कळणार? आपण पै जमून आणलेला बॉल फुटल्याचे किंवा हरवल्याचे दुःख. मग तुम्हाला कसे कळणार? आपण पै जमून आणलेला बॉल फुटल्याचे किंवा हरवल्याचे दुःख. खोटे उघड होतात आईने केलेल्या धुलाईतले सुख. खेळण्यासाठी केलेला हट्ट आणि ते खेळणे मिळाल्यावरचे सुख. पण हे तुम्हाला कसे ठाऊक असणार? शाळा सुटल्यावर सागरतीरी वा नदी निदान माळरानावर खेळलात का कधी? तरी खेळलात का कधी? बरं, शाळा कॉलेजसाठी मैदानावर पायपीट केली, उपवास घडलाय का कधी? खेळता घरी संगणकावर पॉकेट मनी स्कूल बस आहे सेवेला. मग तुम्हाला कसे कळणार? तहानभूक विसरून उन्हा पावसात खेळण्याची झिंग. उन्हा पावसात दप्तर सांभाळत शाळेत पोहोचण्याची तगमग. शाळेला सुट्टी लागल्याचा आनंद आणि शाळेत पुन्हा जायची लगबग. मग तुम्हाला कसे ठाऊक असणार? शेजाऱ्यांच्या घरी गर्दीत टीव्ही पाहिलाय का तुम्ही? अर्ध्या सिनेमाला किंवा मॅचला मुकलाय का कधी? नाही ना. मग तुम्हाला कसे कळणार? शेजाऱ्यांच्या घरी गर्दीत सिनेमा मॅच पाहण्याची मजा. अर्ध्या चुकलेल्या सिनेमाची व मॅचची घडलेली सजा. आता तुम्हाला वेगळा टीव्ही, हातात मोबाईल, तुम्हीच राजा. मग हे तुम्हाला कसे ठाऊक असणार? फक्त सणासुदीला मिळणाऱ्या नव्या कपड्यांचा आनंद अनुभवलाय का कधी?
अनुभवल्या का वर्षात एखाद्या वेळेस घडणाऱ्या प्रवासाचा आनंद तरी नाहीच का? मग तुम्हाला कसे कळणार? वर्षाला नवीन कपड्यांचे 4 जोड मिळते म्हणतात. वर्षाला नवीन कपड्यांचे 4 जोड मिळतात म्हणता. महिन्या 15 दिवसांनी नेहमीच फिरतो म्हणता. मग बरोबर. मग तुम्हाला तो आनंद नाहीच येणार घेता. तर मग तुम्हाला कसे ठाऊक असणार? बरं का तरुण मित्रांनो, तो काळ होता तसा गरिबीचा. आवडीची वस्तू विलंबाने मिळायचं तरी आनंदाचा अप्रूप वाटण्याचा. आता प्रत्येक गोष्टीत अप्रूप संपलंय. आवडीची वस्तू विलंबाने मिळायचं तरी आनंदाचा अप्रूप वाटण्याचा आता पुन्हा पुन्हा आठवून रमायचा आणि तुम्हाला सांगितल्याशिवाय तुम्हाला कसा समजायचा? तो काळ सांगितल्याशिवाय तुम्हाला कसा समजायचा? आता तुम्हाला मिळत असेल हवी ती वस्तू सत्वर. आता तुम्हाला मिळत असेल हवी ती वस्तू सत्वर. नाही कसली वाट पाहणे, नाही कसली हुरहुर. आता तुम्हाला कळालेच असेल तरी तोच काळ सुखाचा. आता तुम्हाला कळालेच असेल तरी तोच काळ सुखाचा. बरोबर? तोच काळ सुखाचा. धन्यवाद मित्रांनो. ही जुन्या काळात नेणारी तुम्हाला कविता होती. ही कशी वाटली? आवडली तर लाईक करा. तुमचे काही जुने अनुभव असतील आणि कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. तुमच्या त्या जुन्या काळातल्या मित्रमंडळींना ही कविता शेअर करा. ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुन्याचं कोणाचं राहिला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आतापर्यंत जवळजवळ 850 सबस्क्राईब झालेत. एखाद दुसरा कमी असेल. ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे आभार. जे पुढे करणार आहेत त्यांचे आभार. जे कविता ऐकतात त्यांना पुन्हा पुन्हा धन्यवाद. ही 198वी कविता होती चॅनलवरची. जुन्या कविता तुमच्या राहिल्या असतील ऐकायच्या तर सवड मिळेल तेव्हा जरूर ऐका. आता परत भेटूया पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.